हे द्वारकामधलं द्वारकाधीश मंदिर हिंदू धर्मातील मान्यतेनुसार 4 धामपैकी एक. इथलं मुख्य दैवत म्हणजे भगवान श्रीकृष्ण. असं म्हणतात की मूळ मंदिर भगवान श्रीकृष्ण यांचे नातू श्री वज्रनाभ यांनी बांधलं. हे मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार, याला मोक्षद्वार असं पण म्हणतात. कळसावरचा ध्वज दिवसातून 5 वेळा बदलला जातो. द्वारकापासून 2 किलोमीटर अंतरावर असलेलं रुक्मिणी देवी मंदिर साधारण 1200 वर्ष जुनं. अशी कथा आहे की भगवान श्रीकृष्ण आणि त्यांची पत्नी रुक्मिणी देवी दुर्वास ऋषींना आपल्या घरी भोजनासाठी घेऊन जात होते. वाटेत रुक्मिणी देवींना तहान लागल्यामुळे भगवान कृष्ण यांनी पायाच्या अंगठ्याने जमीन खोदून गंगा नदी प्रकट केली. रुक्मिणी देवी यांची तहान भागली, पण त्यांनी दुर्वास ऋषींना पाणी हवे आहे का हे न विचारल्यामुळे ते क्रोधित झाले व त्यांनी रुक्मिणी देवींना शाप दिला की तू तुझ्या पतीपासून वेगळी राहशील. हेच ते ठिकाण. आता आपण बेट द्वारकाला जात आहोत. द्वारकापासून 30 किलोमीटर अंतरावर ओखा या स्थानापासून बोटीने बेट द्वारकाला जातात. बोटीचा प्रवास साधारण 15 मिनिटांचा. सिगल्स पक्ष्यांची साथ असल्यामुळे 15 मिनिटं कशी जातात कळतच नाही. असं म्हणतात की बेट द्वारका हे भगवान श्रीकृष्ण यांचं राहण्याचं ठिकाण आणि द्वारका म्हणजे त्यांचं दरबाराचं ठिकाण होतं. हे बेट द्वारका इथलं श्री द्वारकाधीश मंदिर. मी रिक्षामध्ये ड्रायव्हरच्या बाजूला बसून प्रवासाचा आनंद घेतला. द्वारकाधीश मंदिरापासून 5 किलोमीटर अंतरावर असलेल्या मकरध्वज हनुमान मंदिरात आपण जात आहोत. आपणास माहीतच आहे की श्री हनुमान बालब्रह्मचारी होते, पण एक कथा अशी आहे की श्री रावणाने पेटवलेल्या शेपटीने लंकेला आग लावल्यानंतर शेपटीची आग विझवण्यासाठी श्री हनुमान यांनी आपली शेपटी समुद्रात बुडवली. त्यावेळी त्यांच्या घामाचे काही थेंब समुद्रात पडले, ते एका मगरीने प्राशन केले. त्यापासून मगरीला एक पुत्र झाला, त्याचे नाव मकरध्वज. श्री हनुमान यांच्या घामाच्या थेंबामुळे त्यांचा जन्म झाला, म्हणून त्यांना श्री हनुमान यांचा पुत्र म्हणतात. इथे पिता व पुत्र या दोघांच्या मूर्ती आहेत. श्री 84 धुना सिद्धपीठ. असं म्हणतात की ब्रह्मदेवाचे 4 मानसपुत्र सनक, सनंदन, सनतकुमार आणि सनातन हे पृथ्वी लोकावर फिरत असताना बेट द्वारका इथे आले. त्यांच्याबरोबर त्यांचे 80 अनुयायी पण होते. म्हणजे 4 पुत्र व 80 अनुयायी मिळून एकूण 84. त्यांनी इथे 84 यज्ञकुंड स्थापन करून साधना व तपश्चर्या केली व ब्रह्मदेवास प्रत्येक यज्ञकुंडाच्या 1 लाख अशा एकूण 84 लाख महिमा सांगितल्या व 84 लाख योनींची निर्मिती करण्याचा संकेत दिला. हिंदू धर्मातील मान्यतेनुसार आत्मा या 84 लाख योनींमध्ये जन्म घेत राहतो. असं म्हणतात की या स्थानाचं दर्शन घेतल्यावर मनुष्याची या जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून सुटका होते व त्याला मोक्ष प्राप्त होतो. आता आपण 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक अशा नागेश्वर मंदिरात आहोत. ही भगवान शंकरांची भव्य मूर्ती मुख्य मंदिराबाहेर स्थापन केली आहे. मंदिराबाहेरील अजून एका देवळात आपल्याला श्री शिवपरिवार पाहण्यास मिळतो. आपली पोरबंदर, द्वारका,
बेट द्वारका सहल इथेच संपली. धन्यवाद.